नमस्ते. आज मी नमकीन बनवते आहे. नमकीन म्हणजे काय बनवते आहे ते आपण माझी एक रेसिपी पहिली झालेली आहे. तशीच मी आज चांगली नवीन म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार टाकून अशी एक काजू नमकीन तुम्हाला दाखवते. आधी कशी बनवते ना ती तुम्ही बघा आणि त्याचं साहित्य पण बघा. चला बसून करूया. आता तुम्हाला म्हणजे मी आता एकदम आरामात बसली, ऐसपैस आरामात बसली आहे, म्हणजे आपल्याला रेसिपी बनवायला चांगली. आता इथे बघा मी एक वाटी, आता तुम्ही वाटीचा हिसाब घ्यायचा. ही आता तुम्हाला मी 2 वेळा ही वाटी दाखवली कप. याच हिसाबाने आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हाच कप आहे ना भरून मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि इथे हीच वाटी अर्धा वाटी रवा घेतलाय. रवा बारीक झिरो आहे, झिरोचा. आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मैदा घेतलाय. आता ही पहिली दाखवते तुम्हाला कसुरी मेथी. कसुरी मेथी कशी आपण बॉक्समध्ये काढतो तेव्हा नरम असते, तर आपण जरा घेताना आहे ना जरा अशी गरम करून घ्यायची, थोडी गरम करायची. त्याच्यासाठी हे काळे तीळ घेतले 1 चमचा, जिरं 1 चमचा, हे आपले धना जिरा पावडर 1 चमचा, थोडीशी हळद कलरसाठी, चवीपुरतं मीठ, ओवा अर्धा चमचा आणि हा थोडासा पाव चमचा हिंग घेतलाय. आणि हे कसं मुलांना आवडतं मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकला की मॅगी सारखी टेस्ट येणार. आणि मुलांना म्हटलं ना मॅगी खायची आहे तर मुलं कशी आवडीने खातात ना, म्हणून मी आज मुद्दाम मॅगी मसाला वापरते त्याच्या नमकीनमध्ये. हे तेल घेतलंय मोहनसाठी 3 चमचे आहे. आणि हे आपल्या साठ्यासाठी तूप घेतलंय आणि हा मैदा घेतलाय साठ्यासाठी. आता हे तुम्हाला मी करताना दाखवते कसं कसं करते ते. आता इथे बघा मी परत एक गव्हाचं पीठ ओतते पहिलं. आणि हे पीठ आहे ना सगळी चाळून घेतलेली आहे. हे मैदा, हा रवा, हे सर्व आहे ना असं 3 वस्तू टाकले ना की त्याच्यामध्ये आहे ना हे सगळे मसाले टाकायचे. हा ओवा टाकते, जरा ओवा आहे ना हातावर असा चोळून टाकायचा. त्याच्यानंतर जिरं टाकायचं, त्याच्यानंतर हिंग टाकायचा, हे आपलं धना जिरा पावडर, काळे तीळ, थोडीशी कलरसाठी हळद घेतली आहे आणि आपलं कसुरी मेथी अशी जरा चोळून टाकायची. गरम केली ना की अशी चोळून होते. आणि आता चवीपुरतं मीठ टाकायचं. नमकीन आहे ना म्हणून जरा मीठ कसं जरा व्यवस्थित टाकायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्या आधी मॅगी मसाला पण टाकते. वा, मॅगी मसाला म्हटला की मुलांना कशी आवड येते खायची. हे आपली नको ती भांडी कशाला पाहिजे ना. आता हे सर्व असं मिक्स करायचं. मी 4 चमचा तेल घेतलाय. साधा तेल आहे आपण जो जेवणात वापरतो ना तो तेल. हा तेल आता सर्व ह्याच्यामध्ये मोहन म्हणून ओतायचं. आता इथे बघा तेल सगळं चोळून घेतलंय पिठाला. आता आपण पाणी आहे ना थोडा थोडा टाकत घट्टसा गोळा बनवायचा आहे. बघा इथे मस्त छान गोळा मळून घेतलाय. बघा चांगला असा गोळा मळून झालाय. आता याला आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण साठा बनवून घेऊया. आता हे साठ्यासाठी आहे ना मी तूप घेतलाय. 3 चमचे तूप घेतलाय. आता त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकते. 3 चमचे टाकून बघते. आपला इथे बघा साठा तयार झालाय. आता आपण 10 मिनिटं वाट बघायची आहे ना.
तोपर्यंत साठा ठेवते बाजूला. असा साठा बनवायचा. आता इथे बघा आपली 10 मिनिटं झालेली आहे. आता हे परत पीठ असं जरा चांगलं मळून घ्यायचं. आता त्याचे आहे ना चपातीसारखे गोळे करून घ्यायचे. जसे आपण चपातीला गोळे करतो ना तसे गोळे करून घ्यायचे. आता इथे बघा सगळे सेम असे गोळे करून घेतले. आणि आता हे सुकं पीठ घेतले गव्हाचं. आता त्याचे चपात्या लाटून घ्यायचे, पोळ्या. जेवढे पातळ होतील ना तेवढे पातळ पोळ्या लाटायचे. एक पोळी लाटून घेतली आहे. आता ती पहिली काढून घेते. हे बघा एकदम पातळ आहे. असेच अजून 2 पोळ्या लागते. आता इथे बघा पहिले मी 4 पोळ्या अशी लाटून घेतल्या आहे आणि पातळ आहेत बघा, एकदम पातळ आहेत. आता ह्याला मी साठा लावून घेते. फुल चपातीला साठा लावून घ्यायचा, पातळ पातळ एकदम, म्हणजे वरची पोळी त्याला चिकटली नाही पाहिजे. आता ही दुसरी पोळी त्याच्यावर ठेवते. आता ही अशी थोडी अशी दाबून घ्यायची दुसरी ठेवल्यावर, म्हणजे त्याच्यामध्ये हवा नाही भरली पाहिजे. आता त्याच्यावर परत साठा लावायचा. ही बघा अशी हवा भरते, हवा नाही भरली पाहिजे. हे 2 पोळ्या झाले. ही तिसरी पोळी. पोळी ठेवली की अशी दाबून घ्यायची. आता हवा भरते, मध्ये मध्ये आहे ना असं फुगलेलं दिसतं, म्हणजे हवा भरते त्याच्यामध्ये. आता ह्याला पण साठा लावून घ्यायचा. आणि सर्वांना 4ही पोळ्यांना साठा लावून घ्यायचा. आता वरती 4थी पोळी टाकली ना त्याच्यावरती, तर त्याच्या वरच्या भागाला नाही साठा लावायचा. हा वरचा कोरा ठेवायचा. जसा खालचा आहे ना, हा बघा खालचा आहे ना, तसा हा वरचा कोरा ठेवायचा, त्याला साठा नाही लावायचा. आता थोडं याच्यावरती लाटणं फिरवून घ्यायचं. आता इथे बघा ही 2 ढापणी घेतली आहेत. हे हिंगाचा एक ढापण आहे, हिंगाच्या डबीचा, आणि हे एक असं औषधाच्या बाटलीचं झाकण आहे, हे घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यानी डिझाईन करायची आहे, म्हणजे आपल्याला काजू पाडायचे आहेत. आता मी इथून सुरुवात करते. हे बरोबर आहे बघ, हे बरोबर आहे. कसं माहिती आहे, हे छोटं झाकण घेतलं होतं ना, त्यांनी बरोबर येत नाही, मग हे जरा मोठं घेतलं. आता ह्यानी मस्त अर्धा चंद्र येतोय, काजू येत आहेत बरोबर. आणि पुरं दाबायला लागतो खाली. हे बघा हिला बाजूला करते. एक लाईन करते आणि तुम्हाला दाखवते, आणि माझ्या मदतीला माणसं घेते. आता एकटीच करत बसली ना तर दुसरा दिवस लागेल. हे बघ काजल, काजू छान येत आहेत ना.
दरवाजा लाव. हे बघा, हे सगळे असे करून घेते आणि तुम्हाला झाल्याच्या नंतर फ्राय करताना दाखवते. आता नाही तर मी एकटीच करत बसली ना तर मला दिवाळीची आंघोळ करायला सुटायला लागेल. आता बघा, इकडे सगळे करून घेतले. पहिले काजू नमकीन असे सगळे करून घेतले. आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. बघ, काजू सारखा आकार आहे ना, काजू सोललेले काजू. आता पहिला तेल तापलंय काय बघूया. एक टाकून बघते. तापलाय. आणि याला कसं माहितीये का, जास्त तेल नाही तापवायचं. आता त्याच्यामध्ये सोडते बघा मी एक पटापट सोडायचे. आता मी पहिले बघा थोडेसे टाकले. आता जरा हलवून बघते. आता फुलतात आहेत ते. आता फुलून बघा वरती येतील. थोडे असे हलवत राहायचे. आता बघा, हे बघा सगळे फुलून वरती आलेत आहे. आणि आता थोडे बबल्स पण कमी झालेत आहेत. म्हणजे आपले ते काजू झाले तयार. आता मी काढून घेते बघा कसे. हे 2 झारी घ्यायची. एका झारीत एकाच टायमाला येत नाही ना सगळे. आता मी पहिले थोडेच टाकले होते. आता मी परत टाकते. हे पण बघा दुसरा बॅच. हे जरा जास्ती टाकले. ते पण मस्त झाले फ्राय. बघा आता काढते. हे आता आपण फ्राय करतो ना, त्यामुळे बाहेर काढल्याच्या नंतर पण त्याचा कलर चेंज होतो. आता इथे बघा मस्तपैकी खारे काजू नमकीन एकदम मस्त छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा. आता दिवाळी जवळ आली आहे. आता तुम्ही म्हणाल कधी बनवू, दिवाळी चालू झाली तरी बनवाल. आणि हे कसं घरात कधी पण खाऊ शकता नाश्त्याला वगैरे. आणि टाइमपास पण तुम्ही असं घेऊन TV बघत पण खाऊ शकता. एवढे मस्त छान झाले आहेत. आता ही रेसिपी खायला तुम्ही कधी येताय दिवाळीला, झटपट आपलं बुकिंग करा पटापट आणि माझ्या हातच्या रेसिपी खायला या छान छान. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटीचं बटन दाबा.